फ्रेंड्स, प्रांजलीज किचन मध्ये तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे। तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया। आज आपण उपवासाला चालतील असे मेदू वडे बनवणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि तो आपण अगोदर पाणी टाकून धुवून घ्यायचा आहे। तर 2 वेळा मी हा साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घेते। त्यातलं जे काही स्टार्च असेल ते सगळं आपल्याला काढायचं आहे आणि आता भरपूर पाणी टाकून आपल्याला ते भिजत टाकायचं आहे। ज्यावेळी आपण वडे बनवायला घेतो त्यावेळी शक्यतो साबुदाणा हा रात्री भिजवलेला असावा किंवा 5 ते 6 तास भिजवलेला असावा, म्हणजे तो छान फुलतो। तर आता इथं साबुदाणा मस्त अगदी फुललेला आहे, छान भिजलेला आहे। त्याचबरोबर मी इथं 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि हे मध्यम आकाराचे बटाटे आहेत। तर आपल्याला हे मोठ्या खिसणीने खिसून घ्यायचं आहे। 1 वाटी साबुदाण्यासाठी 1.5 किंवा 2 बटाटे हे लागतात। तर हे प्रमाण अगदी योग्य आहे। जर तुम्ही हे प्रमाण वापरलं तर तुमचे साबुदाणा वडे कधीच तेलामध्ये फुटणार नाहीत किंवा तुटणार नाहीत। तर आता इथं पूर्ण खिसून झालेला आहे आणि यामध्ये आपण आता तो साबुदाणा जो भिजलेला आहे तो आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊयात। त्याआधी आपण तो सगळा हाताने मोकळा करून घेऊयात आणि मग त्या बटाट्यामध्ये आपण हा टाकून घेणार आहोत। त्यामध्ये आवडीनुसार लाल तिखट, तुम्ही इथे हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता। त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ आणि जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर जिरे आणि 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकायचं आहे आणि परत एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। म्हणजे तिखट, मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि बटाटे सगळं एकजीव झालं पाहिजे, सगळं एकत्र झालं पाहिजे। त्यामुळे मी हे हाताने छान मिक्स करून घेते। जर इथे साबुदाणा छान भिजलेला असेल तर तो मस्त मिक्स होतो बटाट्यासोबत। त्यामुळे मी सांगितलं की साबुदाणा जास्तीत जास्त वेळ भिजला पाहिजे। तर आता इथं मळून झालेला आहे। आपण हे 10 मिनिटासाठी साईडला ठेवूयात आणि या वड्यासोबत खाण्यासाठी जी चटणी आहे ते आपण आता पटकन बनवून घेऊयात। तर त्यासाठी 1 लाल टोमॅटो आणि कच्चे शेंगदाणे, त्यानंतर हिरवी मिरची आणि आलं, थोडंसं जिरे आणि कोथिंबीर, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि पटकन अशी आपली बनणारी ही चटणी तयार झालेली आहे। तर आता आपल्या इथं वड्याचं पीठ सुद्धा छान भिजलेलं आहे। आपण परत एकदा हे थोडंसं मळून घेणार आहोत आणि आता आपण मेदू वडे तयार करायला घेऊयात। तर हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये साईज छोटी किंवा मोठी तुम्ही घेऊ शकता। तर मी इथं मीडियम साईजचे वडे बनवत आहे। त्यामुळे आपण ज्याप्रमाणे साबुदाणा वडा बनवतो तसाच बनवायचा आहे, फक्त सेंटरला होल करायचा आहे। त्यामुळे काय होतं की वडे छान तळले जातात आणि ते दिसायला सुद्धा खूप छान दिसतात। तर हा असा इथं एक मेदू वडा माझा तयार झालेला आहे। तर मी अशाच प्रकारचे आणखीन बाकीचे सुद्धा वडे करून घेते। उपवास असो किंवा उपवास नसो, साबुदाणा वडा म्हटलं की सगळ्याच्या तोंडाला पाणी सुटतं। आता इथं सगळे वडे करून झालेले आहेत। आता हे तळण्यासाठी मी इथं लोखंडी कढई वापरत आहे आणि तेल छान गरम झालेलं आहे आणि आता आपण एक वडे अगदी सावकाश यामध्ये सोडायचे आहेत आणि दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत। हा वडा बाहेरनं जितका क्रिस्पी दिसतो आतून तितकाच सॉफ्ट होतो आणि या वड्यासोबत आपण एकदम पटकन होणारी अशी चटणी सुद्धा तयार केलेली आहे किंवा तुम्ही हे वडे दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता। तर आता इथे छान तळलेले आहेत, मी आता हे काढून घेते। आषाढी एकादशी असो, महाशिवरात्र असो, श्रावण महिना किंवा नवरात्र, कोणत्याही उपवासाला तुम्ही हे वडे अगदी आरामात खाऊ शकता। उपवास असेल तरी सुद्धा करू शकता आणि उपवास नसेल तरी सुद्धा हे वडे तुम्ही एन्जॉय करू शकता। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन एखादी छानशी रेसिपी घेऊन। तोपर्यंत बाय बाय। अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्रांजलीज किचन या चॅनलला सबस्क्राइब करा।